वर्ग सहावा विषय घने प्रकरण जो एक अपूर्णांक म्हणून क्रिया यामध्ये सराव संच नऊ आज आपण बघणार आहोत. तर या सराव संचामध्ये दुसरे उदाहरण आहे पूर्णांक युक्त अपूर्णांकात रूपांतर करा. यामध्ये पहिले उदाहरण आहे 30/7. आता ही अपूर्णांक संख्या याची आपल्याला पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. तर सर्वप्रथम आपल्याला 30 या संख्येला 7 ने भागावे लागते. तर इथे बघू आपण 30 भागिले 7 28. 30 मधून 28 वजा केल्यास बाकी 2 राहतील. हा आहे 30 म्हणजे हा आहे भाज्य. 7 हा भाजक आहे. हा वरती जाऊ 4 आलेला आहे हा भागाकार आहे. आणि खाली जी 2 शिल्लक राहिलेली आहे ती म्हणजे ती भाग. तिथे पूर्णांक युक्त अपूर्णांक रूपांतर करण्यासाठी आपल्याला जो भागाकार आहे तो आपल्याला समजून घ्यावा आहे 4. त्यानंतर बाकी आणि त्याला छेद भागाने भाजक म्हणजे 7. हे झालेले आहे 30/7 या संख्येचे 4.2/7 या पूर्णांक युक्त अपूर्णांक संख्येचे रूपांतर झाले. यानंतर उदाहरण दुसरे बघू. उदाहरण दुसरे आहे 7/4. आता या संख्येला 4 ने भागावे तरी आपण भागाकार करू 7/4. 7 हा भाज्य आहे 4 हा भाजक आहे. तर 4/4 7 मधून 4 वजा केल्यास बाकी 3 राहतील. 1 आहे हा जो आहे हा भागाकार आलेला आहे आणि बाकी 3 आहे. तर 7/4 याचे पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर म्हणजे भागाकार पहिल्यांदा 1 भाग आहे यानंतर बाकी 3 आणि भाजक 4 म्हणजे त्याचं पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर 1/3/4 असेल. तिसरे उदाहरण आहे 15/12. आता 15 ला आपल्याला 12 ने भागायचं आहे. तर 15/12 यामधली 15 हा भाज्य आहे 12 हा भाजक आहे. तर 12/12 15 12 वजा केल्यास बाकी 3 राहतील. हा जो 1 मिळालेला आहे हा आहे याचा भागाकार आणि 3 ही बाकी आहे. तर 15/12 बरोबर भागाकार 1 त्यानंतर अंश 3 आणि छेदामध्ये 12 म्हणजे 15/12 बरोबर 1/3/12 अशा प्रकारे पूर्णांक युक्त अपूर्णांकात रूपांतर केलेले आहे. यानंतर चौथे उदाहरण आहे 11/8. आता 11 ला आपल्याला 8 ने भागायचं आहे. 11/8 8/8 11/8 वजा केल्यापासून 3 राहतील. हा याचा भाज्य 8 हा भाजक आहे 1 हा भागाकार आहे आणि बाकी 3. तर 11/8 बरोबर भागाकार 1/3/8. पाचवे उदाहरण आहे 21/4. आता आपल्याला 21 या संख्येला 4 ने भागायचं. तर आपण भागाकार करू 21/4. 21 हा भाज्य आहे 4 हा भाजक आहे. तर 4/5 21 मधून 20 वजा केल्यास बाकी 1 राहील म्हणजे 1/3 आणि बाकी 5 हा झाला त्याचा भाग. तर 21/4 या संख्येचं पूर्णांक युक्त अपूर्णांकात रूपांतर होईल भागाकार आणि 5/5 बाकी 1 आणि भाजकात 4 म्हणजे 5/1/4. यानंतर सहावे उदाहरण बघूया 20/7. आता 20 या संख्येला आपल्याला 7 ने भागायचं. तर 20/7 म्हणजे 7 × 14. 20 मधून 14 वजा केल्यास बाकी 6 राहतील म्हणजे 20 हा भाज्य आहे 7 ही संख्या भाजक आहे. 2 हा त्याचा भागाकार झाला म्हणजे जे 6 राहिलेले बाकी काही 5. तर 20/7 या संख्येचे पूर्णांक युक्त अपूर्णांकात रूपांतर होईल
2.6 7 तर यामधला तिसरा प्रश्न आहे, पुढील उदाहरणे अपूर्णांक रूपात लिहा. यामध्ये पहिले उदाहरण आहे 9 किलोग्रॅम तांदूळ 5 जणांसाठी वाटते, तर प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळते. तर याचे आपल्याला अपूर्णांक रूपात त्याचं उत्तर लिहायचं. तांदूळ किती आहे तर 9 किलोग्रॅम आहे आणि ते 5 जणांमध्ये समान वाटायचे. तर आपण पहिल्यांदा लिहून घेऊ 9 किलोग्रॅम तांदूळ 5 जणां वाटले, तर प्रत्येक व्यक्तीस, तर एका व्यक्तीला काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 9 या संख्येने 5 ला भागावं लागत. म्हणजे आपल्याला पूर्णांक लिहिण्यासाठी 9/5 या प्रमाणे लिहावं लागेल. तर प्रत्येक व्यक्तीस 9/5 किलोग्रॅम तांदूळ मिळते. येथे बघा दुसरे उदाहरण आहे, 5 सारखे शॉर्ट शिवण्यासाठी 11 मीटर कापड लागेल, तर एका शॉर्ट साठी किती मीटर कापड लागेल हे काढण्यासाठी आपण सर्वप्रथम 5 शॉर्ट शिवण्यासाठी 11 मीटर कापड लागते. तर आपल्याला आता एका व्यक्तीसाठी लागेल, म्हणजे एका शॉर्ट साठी किती लागेल हे काढायचे. एका शॉर्ट साठी काढायचे आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 11/5 करावं लागेल. म्हणजेच आपल्याला अपूर्णांकात घ्यायचे झाल्यास 11/5 मीटर आपण लागेल.